मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत भेंडीचं सार। चला तर मग बघूया आपण भेंडीचं सार कसं बनवायचं। मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत भेंडीचं सार। भेंडीचं सार बनवण्यासाठी बघा मी सफेद भेंडी येते ती घेतली आहे पाव किलो। आता आपल्याला याला स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे। आता याला आपल्याला कट करायचे आहे। हे बघा हे मी पहिलं असं कट करून घेते आणि हे बघा पातळ याचे पीस करायचे आहेत। हे बघा तर तुम्ही बघू शकता। हे बघा भेंडे मी सर्व असे गोल कापून घेतलेले आहेत। हे बघा तर आता आपण याची तव्यावरती भाजून घ्यायचे आहेत भेंडे। तर तुम्ही बघू शकता इथे मी हा तवा ठेवलेला आहे। तव्यावर मी भेंडी भाजून घेणार आहे। तुम्ही कढईमध्ये भाजली तरी चालेल। तर आपल्याला ही बघा सर्व भेंडी भाजून घ्यायची आहे तव्यावर। गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवा। स्लो तव्यावर फ्लेमवरतीच भाजून घ्यायची आहे आपल्याला। आता इथे बघा मी 8 ते 9 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या गरम पाण्यामध्ये मी भिजत ठेवल्या होत्या कोमट पाण्यामध्ये अर्धा तास। आणि इथे हा बघा मी एक छोटा कांदा घेतला आहे, अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि लसूणच्या 7-8 पाकळ्या घेतल्या आहेत। तर आता हे सर्व मिक्सरला मी वाटून घेणार आहे। तर तुम्ही बघू शकता ही बघा भेंडी भाजून झालेली आहे आणि वाटण पण लावून घेतलं आहे मी मिक्सरमध्ये। हे बघा एवढं बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे। हे बघा मिक्सरमध्ये वाटण पण वाटून घेतलेलं आहे। आता आपण सार फोडणीला देऊया भेंडीचं। तर तुम्ही बघू शकता हे बघा या कढईमध्ये आपण 2 पळी तेल घालून घेऊया सार फोडणीला देण्यासाठी। बघा तर तुम्ही बघू शकता हे बघा अर्धा चमचा राई घालून घेते। राई व्यवस्थित तडतडल्यानंतर आपल्याला 4 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत। व्यवस्थित तडतडल्यानंतर लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत 4। त्यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालून घेऊया। आता तुम्ही बघू शकता हे बघा लसूण थोडं आपल्याला करपवून घ्यायचे आहे। वाटण घालून घेऊया। हे बघा घेऊया। हे बघा गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवली आहे। आता हे बघा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घेणार आहे। आता हे बघा मी 1 ग्लास पहिलं पाणी घालून घेते। तर आपण हे बघा व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे सार खूपच छान बनतं भेंडीचं। तर तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे असेल तेवढं तुम्ही पातळ बनवू शकता। आता याला एक उकळी काढून घेऊया, नंतर आपण भेंडी घालून घेऊया। तर तुम्ही बघू शकता हे बघा सार आपलं उकळलेलं आहे। त्यामध्ये आता आपण हळद घालून घेऊया। पाव चमचा हळद घालून घेते आणि जी आपण ही भेंडी भाजली होती ती भेंडी सर्व घालून घेऊया। हे बघा आणि मी यामध्ये 1 ग्लास अजून पाणी घातलं होतं। सर्व मिळून मी 2 ग्लास पाण्याचा वापर केला आहे। तुम्हाला जेवढं घट्ट पातळ पाहिजे असेल तेवढं पाण्याचा वापर करू शकता। भेंडी आपण घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि परत आपल्याला 5 ते 7 मिनटं उकळून घ्यायचं आहे व्यवस्थित। त्यामध्ये आता हे बघा 3 ते 4 कोकम घालून घेऊया। चवीनुसार मिठाचा वापर करूया आणि आता हे बघा व्यवस्थित एक वेळा मिक्स करून घेऊया। तुम्हाला घट्ट वाटत असेल सार तर तुम्ही परत पाण्याचा वापर करू शकता। तर आता याला 5 ते 7 मिनिट आपल्याला व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे। तर तुम्ही बघू शकता हे बघा भेंडीचं सार बनवून तयार झालेलं आहे। तर तुम्ही बघू शकता हे बघा भेंडीचं सार बनवून तयार झालेलं आहे। आणि ही माझी रेसिपी कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा। तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा प्लीज। धन्यवाद।